साहेब नमस्कार. नमस्कार. तुमच्या गावामध्ये सध्या शाळेच्या जागेवर जो काही कलगी तुरा लागलाय, नेमकी तुमची मागणी काय? चुकताय कोण? कुठं बिघडतंय? आमचं म्हणणं काय आहे, आतापर्यंतचे जे ट्रस्टीच्या बॉड्या झाल्यात, कधी ट्रस्ट आणि गाव वादविवाद झाला नाही. आत्ताच वादविवाद झालाय, ठीक आहे, कागदपत्राच्या याच्यात पहिल्यांनी काही कसं असेलच्या गेने दाखवलं पाहिजे गावांच्या लोकांनी. आमचं एवढंच एवढं म्हणणं आहे की शाळेचे जे काम मंजूर होऊन आले नाही, 21 लाख 50 हजार निधी तो शाळेवर खर्च व्हा आणि शाळेचं काम व्हा. ज्या ठिकाणी शाळेचं काम चालू आहे ती जागा कोणाची? ती जागा तुम्हाला सांगतो आमच्या हिशोबाने पुनर्वसनची, कलेक्टरची. कलेक्टरची कलेक्टरची नाही, ते आता त्यांना विचारा. आम्ही तो टाईप की आम्ही ते टाळतोय ते व्हायलाच नको. गावाचे याच्यावर मीडिया होऊन गावाची विजना कर पात नाही होती. नाही नाही तुम्ही नाही होतंय पर्यंत जाते म्हणून आम्हाला ते नकोय साहेब. तुमची ट्रस्टकडे मागणी आहे? आमची ट्रस्ट एवढंच मान्य आहे का, गावातले काही माणसं ट्रस्टीची काही माणसं एकत्र बसून याच्यावर बा हे काळे शाळेचं काम होऊन जावा याच्यावर वादविवाद घालू नये. रमेश शांडे. त्यांना विचारा, त्यांचे आम्ही संबंध चांगले फक्त त्या मुद्द्याशी आम्ही सहमत नाही त्यांच्या. हा त्यांनी गावामध्ये ते ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. नाही नमस्कार, काहीच प्रॉब्लेम नाही. यांनी जो मुद्दा मांडला ती कलेक्टरची जागा आहे, हे मान्य त्यांनी सांगितलं. बरोबर. हे जे गाव आहे 1976 साली जेव्हा पुनर्वसित झालं, आपल्या गावामध्ये प्लॉट सातबारे झालेत का शेटा नाही, आपल्या गावाला प्लॉट अलॉट केले कोणी पुनर्वसन, त्याचा अलॉटमेंट लेटर आहे जे प्लॉट अलॉट झाले त्याच्यामध्ये ह्या ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये 77 गुंठे 31 हार 25 हार आणि 21 हार ही उमराज ग्रामविकास ट्रस्टच्या नावावर दिसत आहे. राहिला विषय शाळेचा, 2016 साली ही ज्या शाळा आता रिपेअर होताना दिसते तिच्या बरोबरची शाळा बांधकाम विभागाने स्ट्रक्चरल ऑडिट केले आणि ही शाळा बसण्याजोगी नाही, म्हणजे त्याचबरोबरची शाळा त्यांनी दोन विषय वेगळे तोच विषय चर्चा पाहिजे. आपण करू जागेच्या मागे जागेचा आपला 31 हार 25 हार आणि 21 हार अशी 77 गुंठे जागा रोड पासून देऊळ त्याच्यामध्ये येतं तर हायस्कूल पर्यंत आहे तेवढी 77 हार जागा पुढे आम्ही म्हणतो त्याची तिथे शाळेने भंड टाकला शासनाने. हा कशाच्या आदेश टाकला तुमच्या जागेत कसा भंड टाकला तेच मी तुम्हाला सांगतोय की 2020 पासून त्या शाळेवर कोणताही निधी टाकू नये. आपल्या पटानुसार पलीकडे एक शाळा आहे ती जिल्हा परिषदचीच आहे, तिथे 9 वर्ग आहे, 126 पटाला ती शाळा सफिशियंट आहे. ती शाळा खड्ड्यामध्ये आहे, तिथे पावसाळ्यामध्ये पाणी साठू शकत, बाजूला भिंत येतो, मुलांचं तिथं अभ्यास करणं शिक्षण देणं अवघड आहे. अगदी बरोबर. तुम्हाला ग्रामस्थांनी तक्रार पाहिलंय. ओके बरोबर. बिबट्या येतो हे पण तुम्हाला माहिती आहे? बिबट्या सांगतात ना, बिबट्या पण शहरात पण येतो. शाळा खड्ड्यात आहे हे प्रशासनाला माहिती. 2013 साली 13-14 साली शाळा वर होती का? खड्ड्यातच होती. अजिबात नाही साहेब, आता त्याचं पॉकेटीकरण झाले त्याच्या अगोदर 13-14 नंतर किंवा 13-14 अगोदर त्या रोडवर एकही खडा पडलेला नाही. ऑन पेपर मी तुम्हाला दाखवतो. तिथे आजही शेजारी अंगणवाडी भरते, त्याच कॅम्पस मध्ये अंगणवाडीची मुलं नाहीत का साहेब? तिथं बिबट्या येत नाही का? अंगणवाडी तुम्ही का नाही शिफ्ट केली? अंगणवाडी जवळांना भीती नाही का? तुम्ही पुढाकार का घेत नाही शिफ्ट करायला? कोणी तुम्ही पण याला नागरिक आहे. कोण नाही म्हणताय पण अंगणवाडीची मुलं बसतात अजूनपर्यंत तिथं कोणता बिबट्या आला नाही, तिथं पाणी साचलेलं अंगणवाडीची वाताहत झालेली नाही. अंगणवाडीची मुलं बसतात. राजकारण होते 100% राजकारण आहे याच्यामध्ये. कुणीतरी हेतू पुरस्कार कुणाकरी काहीतरी याच्यामध्ये इथं संबंध असतील म्हणून हा प्रकार चाललेला आहे असं माझं 100%. सगळी माणसं तुमच्याच गावची आहे, सामंजस्याने प्रश्न सोडवत का नाही? सामंजस्याने आम्ही बसलो. आमचा विषय असा झाला की आपण जी शाळा आहे हायस्कूल, हायस्कूल जे आहे त्या हायस्कूलला आपण 20 गुंठे मी जेव्हा अध्यक्ष झालो 20 गुंठे पुणे जिल्हा शिक्षण संस्थेला आमची जागा द्यायला विचारायला लागलो. त्याचं कारण म्हणजे पुणे जिल्हा शिक्षण संस्था शाळा बांधून द्यायला तयार होते पण ते म्हणत होते की ती जागा जर आमची खाली नसेल, खालची जागा आमच्या मालकीची नसेल तर आम्ही खर्च करू शकत नाही आणि गावातून वर्गणी काढून आमच्याकडनं 4-5 कोटीची शाळा बांधणं शक्य नव्हतं. मी उमरज ग्रामविकास ट्रस्टचा अध्यक्ष झाल्यानंतर गावातल्या सगळ्या लोकांना सामोपचाराने घेतलं. मी जर शिक्षणाच्या विरुद्ध असतो, शाळेच्या विरुद्ध असतो तर माझ्या कार्यकालामध्ये पहिलं ठराव मी केलेलं आहे की पुणे जिल्हा शिक्षण संस्थाला जे मुलं आपल्या गावातली शिकतात
त्या संस्थेला 20 गुंठे जागा द्यायची, त्याच्या बदल्यामध्ये पुणे जिल्हा शिक्षण संस्था आपल्याला जे हे पुढे व्यासपीठ दिसते तुम्हाला सांस्कृतिक भवन हे आपल्याला तिथं बांधून देणार आहे. उद्या लोकसंख्या वाढली, उद्या मोठमोठे कार्यक्रम होणार आहे, उपपीठ होणार आहे, पुलाचं काम होणार आहे, आपल्याकडे मोठ्या प्रमाणात लोक येणार, एवढ्या लोकांना ही जागा शक्य नाही. म्हणून आपण काय केलं की त्याच्याबरोबरची शाळा तुटली, आपल्याला पर्याय शाळा उपलब्ध आहे, तिथं पाणी भरत असेल, बिबट्याचा वावर असेल तर त्याचं कंपाऊंड काम करून द्यायचं काम, तिथं ग्राउंड तयार करून देण्याचं काम संपूर्णपणे ट्रस्ट जबाबदारी घेईल म्हणून एका मीटिंगमध्ये आपण सांगितलं होतं. फाउंडेशनवर एक मिनिट थांबवतो, ज्या ठिकाणी सध्या बांधकाम शाळेचं सुरू आहे ती जर जागा तुमची आहे तर तुम्ही तुमचं जर ऐकत नसतील तर त्यांच्याविरुद्ध पोलीस कंप्लेंट का करत नाही? पत्र दिलंय आणि त्यांनी काम थांबवलं. नंतर 2 दिवसांनी गावातल्या काही लोकांनी एकत्र येऊन तुला काय करायचंय आम्ही आहोत म्हणून जमाव करून त्या काहीच्या चढवल्या. काहीच्या चढवल्याच्या अगोदरच मी काम थांबवलं होतं. मी म्हणजे आम्ही ट्रस्टनी 2020 पासून वारंवार या विभागांना पत्रव्यवहार करतोय की तुम्ही स्थळ पाणी करा, मुलांची संख्या पाहून तुम्हाला कोणती जागा बरी वाटते, जर तुम्हाला ती शाळा खराब वाटत असेल तर ते ग्राउंड मोकळं करा ना. प्रश्न असेल जागा तुमची आहे, तुमच्या जागेमध्ये कोणीतरी येतं बांधकाम करतो, तुम्ही कायदेशीर मार्गाने ऍडमिट का होत नाही? काय झालंय, जुन्या काळामध्ये जे ट्रस्टी होते आमच्या इथे मुलांची संख्या जास्त होती, त्यावेळेस मंदिर व्यवस्था आपली बारीक होती, त्यावेळेस एवढे लोक येत नव्हते कदाचित, त्यावेळेस ऍप्लिकेशन नव्हतं. दिवसेंदिवस लोकसंख्या गावची वाढत चालली, दिवसेंदिवस गरजा वाढत चालल्या. आमची घटना पाहिली तर त्याच्यामध्ये हॉस्पिटल करणं, मुलांचं वसतिगृह करणं, मायनसमध्ये सर जे काय असेल ते असेल गोष्टी आम्हाला करायच्या. तुमच्या मालकीची जागा आहे तिथे दुसरं कोणी बांधकाम करत असेल तर तुम्ही त्यांच्याबद्दल पोलीस स्टेशनला कंप्लेंट का करत नाही? ही प्रोसेस आमची पुढची आहे. आम्ही जेव्हा अधिकाऱ्यांना विनंती केली, पत्रव्यवहार केली, तर अधिकारी म्हणजे आम्ही वेळ काढून येतो, ते आज आले होते. व्हिडिओनी स्वतः सांगितलं की शाळा समितीची 5 लोक, ट्रकची 5 लोक आणि आपण एवढे लोक आपण बसूया, वाद होणार नाही, आपण चर्चा करू, दोन्ही कागदपत्र ती चर्चा नाही करू. पण ग्रामस्थ ऐकायला तयार नव्हते, आम्हाला आतमध्येच बसायचं आणि ती भेटी ग्रामस्थांच्या आडावडावरून मोडली. आम्ही बसायला कधी तयार नाही असं नाही, आम्ही आजही बसायला तयार आहोत. एक तर चर्चेने सोडत नसली वाद करत नसेल तर आम्ही कायदेशीर मार्गाने जाणार आहोत. रमेश शांडे तालुक्यामध्ये ब्रँड आहे, भविष्यकाळात लोक असं म्हणतात रमेश शांडे तेव्हा आमदार पण होते. तुमच्या गावामध्ये सामंजस्याने मार्ग काढून ट्रस्ट पण टिकली पाहिजे, शाळेची मुलं पण शिकली पाहिजे, पुढाकार का घेत नाही? शाळेच्या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत माझा पुढाकारचा आहे. माझं म्हणणं असं आहे की वाणी साहेब ते 9 वर्ग अजूनही पहा. ही जी कारणं जी तुम्ही आता बोललात ते आमच्या त्या ग्रामस्थांच्या तोंडून सारखे आहे. एक नंबर पाणी दुरुस्त करायची, तिला दुरुस्तीला आम्ही तेच सांगितलं त्यांना की याच्यावर फंड मागवण्यापेक्षा ती 9 वर्ग आहे, इथं आता 6 वर्गांचा खर्च केला साहेब, 5 शिक्षक आहेत तुमच्या पायसाठी. मी शिक्षक गट शिक्षणाधिकाऱ्याशी बोललो, एक जातं कार्यालय, दुसरं आमच्याकडे कॉम्प्युटर नाही बघ, दुसरं कॉम्प्युटरला गेलं, 4 वर्ग राहिले, 5 शिक्षक आहे. अध्यापनाच्या नियमानुसार 5 शिक्षकांना 5 खोले पाहिजे की नाही? 1 वर्ग तिकडे भरला, मग 1 वर्ग तिकडे भरणार आहे, मग 1 वर्ग भरला आणि बिबट्या म्हणून का 1 वर्ग भरला? मी असं त्या व्हिडिओना किंवा शिक्षणाधिकाऱ्या सांगितलं का नाही? ऑन पेपर सांगितलंय अडचण आहे, मग 1 वर्ग कसा भरतो, त्या मुलांच्या जीवनाला धोका नाही का? ऑन पेपर सांगितलंय. पण माझं तर म्हणणं असं आहे जो वाद विवाद तयार झाला याला संपूर्ण जबाबदार प्रशासन आहे. शिक्षण अधिकारी व्हिडिओ त्यांचा मेंदू काय पंचायत समिती ठेवून येतात? आय डोंट नो, आता तपासावं लागेल. व्हिडिओ आज आले कोणत्या पद्धतीने बोलले ते म्हणले, 8 मी त्यांना प्रश्न विचारला, 8 नोंद होताना व्हिडिओ साहेब मला एक सांगा कोणकोणती कागदपत्र देणे गरजेचे असतात, त्या बिगर कागदपत्राचा पण 8 तयार होतो. शाळेचा फक्त वर्ग खोल्याचा 8 आहे, वर्ग खोल्याचा 8 आहे, जागेचा 8 नाही. आम्ही दुसऱ्या नकार दिला नाही. आमच्या इथं काय झालं तुमच्या पाहिजे वाद कुठे तयार झाला, आम्ही पहिल्यांदाच इथं ठराव केलेला आहे 2020 साल, त्याच्याबरोबरची शाळा तुटली, आपल्याला ट्रकची विकासाची कामं लागली, कुणाला आपल्याला गावाला उद्या कदाचित पुढे मागे येणार आहे, तर ही जी जागा आपल्याला पर्यायी शाळा आहे इथून पुढे फंड मागताना तेव्हा 7 लाख येते, तेव्हाच आपण पत्र घेतो. पुढचा फंड मागताना कन्या शाळा आहे त्याच्या दुरुस्तीसाठी फंड मागावा. आता ज्या ठिकाणी जिल्हा परिषदेची शाळा आहे 8 त्यांचाच आहे, त्या ठिकाणी जर ती इमारत दुरुस्त करताय तुम्हाला अडचण काय नाही? आमची अडचणच अशी आहे, आमची अडचण म्हणजे ही धर्मदाय संस्थेची जागा आहे आणि आज म्हणते आमच्याकडे पेपर आहे, उद्या क दर्जा आल्यानंतर जी विकासाची कामं करायची आमच्याकडे दुसरे प्लॉटच नाही. पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांवर तुम्ही गुन्हा का दाखल करत नाही? मग
परिणय होणार आहे. आम्ही त्यांना आता विनंती दिली, तो गुन्हा दाखल होणार. ऑलरेडी आम्ही वकील सुद्धा नियुक्त केलेला आहे. एवढ्या 2 दिवसात त्यांनी जर ऐकलं नाही अशी जर गेली केली अधिकारी आणि माझ्यावर सुद्धा काही वेगवेगळ्या पद्धतीने लोकांनी व्हॉट्सअपवर हातसोड मार्गाने आलेला अध्यक्ष असे तसे माझे असे आरोप केले. त्यांचे सुद्धा आपण कोर्टात करायची तयारी आहे. प्रश्न असा आहे, यांनी म्हणून सांगितलं तुमच्या नागरिकांच्या म्हणण्याची जागा झेडतीची आहे. रजिस्टर अशा त्यांच्या माध्यमातून फंड आलेला आहे. आम्ही तिथं काम करतोय. जर ट्रस्टने त्या कामामध्ये अडथळा आणला तर आम्ही ट्रस्टच्या अधिकाऱ्यांवर पोलीस स्टेशन ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांवर पोलीस स्टेशनला फिर्याद देऊ. देतील ना जी वेळ आल्यावर. हे म्हणतात तुम्ही ऐकले खरं कोणाचं? कोणचं? रमेश आंडे म्हणतात आहे की जागा आमची आहे, आम्हाला तिथं डेव्हलपमेंट करायची आहे. बाजूला जी शाळा आहे तुम्ही म्हणजे म्हणतात तिला खोली आहे, जागा व्यवस्थित नाही. हे जे 16 पाणी साठेल तिथं 1 वर्ग भरतो कसा? हे जे ज्यावेळी पुनर्वसन झालं तेव्हा झालेली शाळा आहे आणि अमान्य आहे. मग तेव्हा ऐका तिच्या दुरुस्तीसाठी पैसे आले. आमचं म्हणणं आहे ती दुरुस्त झालीच पाहिजे, झाली पाहिजे. आणि 16 जे प्लॉट आहे ट्रस्टचे जे हे यांच्या मालकीचे नक्की आहेत. माग नक्की जागा ऐकून घ्या. पुनर्वसन कलेक्टर आधारित जागा आहे ती. अजून ट्रस्टचा अधिकार नाही ना आज नाईट कलेक्टरची. पुनर्वसन खाता म्हणजे कलेक्टर त्यांची जागा आहे हे ठामपणे मी सांगतो. माझ्या भावाला मी एक प्रश्न विचारू इच्छितो. त्यांना जो प्लॉट दिला आहे प्लॉट आहे तो कलेक्टरच्या आदेशाने दिलाय ना. आमच्याकडे जे अलॉटमेंट लेटर आहे त्याच पुस्तकात यांचे जे नाव आहे अशोक लक्ष्मण किंवा वडिलांचे नाव आहे का तुमच्या नावाने? बरं पहिल्या वडिलांचे नाव होते, आता माझ्या नावाने नावाने अलॉटमेंट मध्ये यांचे वडिलांचे नाव होतं. आणि 2000 स्क्वेअर फुट एवढा प्लॉट त्यांचा होता. त्याच पुस्तिकेमध्ये कलेक्टरचाच आदेश आम्हाला पहिला प्लॉट 3100 स्क्वेअर मीटर आणि 3100 गुंठे, दुसरा प्लॉट 2500 स्क्वेअर मीटर आणि तिसरा प्लॉट 2100 स्क्वेअर मीटर त्याच पुस्तकात दिलेले. हे जे आज त्या जागेचे मालक म्हणून समजतात ना तिथं, आज त्याच पुस्तिकेमध्ये आम्हाला 1 प्लॉट दिले. आम्ही मालक का नाही? हे त्या पुस्तिकेनुसार हे मालक आणि उमरज ग्रामीण त्याच पुस्तिकेवर मालक नाही असं म्हणणं कसं योग्य वाटतं? ना ती मालक आहेत ना, 16 प्लॉटचे नक्की मालक आहेत पण रिकाम्या जागेचे मालक नाही ते. आमचं म्हणणं ते 16 प्लॉटचं पण आमचं म्हणणं नाहीये. 16 प्लॉटचे मालक आहेत ते म्हणतात बरोबर आहे. 16 प्लॉटचं मेजरमेंट दिलेलं आहे. शाळेची इमारत ज्या ठिकाणी आहे त्याचे मालक तुम्ही आहात का? तुम्ही म्हणजे उमरज ग्रामीण का ट्रस्ट आहे? नाही प्रश्न नाही. तुम्ही म्हणजे रमेश शांडे नाही? लोकांमध्ये अशी भावना आहे की रमेश शांडे मालक झाले. यांचं म्हणणं चुकीचं आहे. ते जे आहे ना 16 प्लॉटची मालकी नक्की ट्रस्टची आहे. ते जे प्लॉट आहे ना तो कलेक्टर अंडर पुनर्वसन प्लॉट आहे शाळेपर्यंत. 16 प्लॉट नकाशे आधारे म्हणतो आम्ही. नकाशामध्ये 16 प्लॉट दाखवले. त्याच्यानंतर त्या नकाशामध्ये मेजरमेंट दिलेली, अलॉटमेंट मध्ये मेजरमेंट दिलेली 3100 स्क्वेअर मीटर, 2500 स्क्वेअर मीटर, 2100 स्क्वेअर मीटर, 77 गुंठे. पुनर्वसन विभागाने यांची जर तक्रार असेल, पुनर्वसन विभागाने तक्रार करावी. पुनर्वसन विभागाने आमचे 77 गुंठे मोजून द्यावेत पुढे. आमच्या ठाम मध्ये तो प्लॉट आहे तो 2500 स्क्वेअर मीटरचा आहे. बरं का? तो प्लॉट 2500 स्क्वेअर मीटर. याच्याबद्दल माझं असं म्हणणं आहे बरं का साहेब, ट्रस्ट हे 16 प्लॉट आहेत ना यांचेच पैसे भरले पावत्या. त्यांनी बाकी त्यांचे पैसे भरले दाखवा. ट्रस्टने ना पैसे भरले पावत्या दाखवा. म्हणून म्हणतो ना मी व्यवहारिक म्हणतो, मी व्यवहारिक बोलतो. त्यांनी त्या रिकाम्या जागेची आमची जागा आहे तिच्या ऐकून घ्या, त्याचे पैसे भरले पावते दाखवा. 16 प्लॉटचे नक्की आहे या मात्र मी सहमत आहे. त्यावेळी पैसे भरले मला मग चांगलं माहिती. 16 प्लॉटचं मेजरमेंट 3100 स्क्वेअर मीटर, 2500 स्क्वेअर मीटर आणि 2100 स्क्वेअर मीटर असं 77 गुंठे आहे. तसं नाही ऐका मी फक्त मी वाटत नाकाशा आणतो ऐका. त्याच्यात एफ आणि ई असे 2 प्लॉटचे मेजरमेंट आहे. एकाचे 2100 आहे, एकाचे 2500 आहे असं ते मेजरमेंट यांना दाखवले. हे काय म्हणतात 2500 हे गुंठे समजा 25 गुंठे 25 41 36 असा समजा साधवार आमचा आहे. हे म्हणणं चुकीचं आहे. नाही नाही त्यांचं जे म्हणणं आहे ना यांचे प्लॉट तेवढंच खोटात आहे. तुमच्या दोघांपैकी खोटं कोण असेल खरं कोण असेल? नकाशे आधारे माझं खरं आहे. अध्यक्ष अलॉटमेंट लेटर नुसार अलॉटमेंट लेटर मध्ये मेजरमेंट आहे. आमचं म्हणणं खरं खोटाचा विषय नाही. ज्या पुनर्वसन अधिकाऱ्याने हे प्लॉट आम्हाला दिलेले त्याच्यानुसार आमची मालकी आम्ही दाखवतोय. उमरज ग्रामीण ट्रस्ट ज्याला याच्याविषयी शंका असेल त्यांनी पुनर्वसन विभागात जावं.
आणि हे प्लॉट तुम्हाला दिलेलं नाही, हे कलेक्टरच्याच अधीन आहे, अशा पद्धतीचं पत्र आणावं आम्ही त्याला तयारी. अध्यक्ष महोदय, ज्या ठिकाणी आता शाळेची इमारत आहे तिचं जर त्यांच्या नावाने अट झालेला असेल तर ती प्रथम दर्शनी इमारत त्यांच्या मालकीची ते दुरुस्त करू शकतात. तर तुमच्या मालकीचं असेल तर तुम्ही त्याला स्टे आणला पाहिजे, पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली पाहिजे. स्टे आणायची प्रोसेस होईल. स्टे आणणे ह्या आणण्यापेक्षा आम्ही 20 सालापासून या शाळेवर कोणताही निधी टाकू नये अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं. मुख्याध्यापकांना शाळा समितीला पत्र दिलेले, निधी यांनी आता टाकलाय 22-23 ला. आमची पत्र 2020 पासून आहे. हे गाव आहे, गावाच्या सगळ्या जागा भले शाळा असू किंवा धर्मदाय संस्था असू या गावाच्या शाळा आहेत. गावच्या वतीनं धर्मदाय संस्थेने 20 सालापासून पत्रव्यवहार केलेला आहे. यांनी हे 22-23 ला फंड का टाकला, पहिल्यांदा 7 लाखाचा फंड गेलाय. त्याच्यामध्ये सामुपचारिक चर्चा झाली की पुढे मागे आपल्यासाठी वस्तू बांधायच्या. सामुपचारिक चर्चा झाल्यानंतर 22-23 ला कसं काय फंड पडताना त्याच गोष्टीवर एसटी आणणे आपूर्चा विषय. आशाताई पुस्कांच्या माध्यमातून फंड आणला आम्हाला माहिती. माध्यमांनी आशाताई आमच्याकडून राजकारण करते. हा बरोबर. ऐका, आता या विषयावर जाऊ नका. मी सन्माननीय आशाताईंना ही विनंती केली, मी फोन केला, आशाताई हे काम तुमच्या सांगण्यावरनं झालंय का चालू? ते म्हणल्या हो. म्हणलं असं कसं काम चालू केलं ताई? माझ्याकडं तुमच्या गावची लोक आली, माझ्याकडं 250 लोकांच्या सह्या आल्या. म्हणलं मॅडम तुमच्याकडं 250 लोक निश्चित आलेली नाही, 250 लोकांच्या सह्या आल्या असतील तर मी ते पाहू इच्छितो. पण मी तुम्हाला पहिल्यापासून ओळखतो, तुमचे आमचे संबंध चांगले आहेत, आपण कायम कोणत्याही कार्यक्रमात भेटत असतो. जर माझ्या गावातली लोक तुमच्याकडे तक्रार घेऊन आले, मी सुद्धा तालुक्यात परिचित आहे, तर तुमच्याकडनं मला एक फोन होणं अपेक्षित होतं की रमेश शेठ किंवा रमेशांना या स्वच्छ बाबतीत तुमच्याकडे काही लोक आलेले आहेत आमच्याकडे, नक्की मांडण काय आहे आणि काय प्रकार आहे ते न करता अशा त्यांनी मला डायरेक्ट उत्तर दिलं, काम बंद होणार नाही, कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅक स्ट्रीटमध्ये टाकणारे काम नाही केल्यावर तुम्ही काय आणायचं तो स्टे आला. हे बोलणं मला आशाताईचं मना झाला. आशाताईने तेव्हा म्हणायला, आशाताईचा कायदेशीर मुद्दा बरोबर आहे, तुम्ही त्याला स्टे आणा ना. बरं, जागा आमची तुमची सिद्ध करा. ठीक आहे ना, आम्ही स्टे आणतो. याचा अर्थ तुम्ही आशाताईच्या निर्णयाला घेऊन आले. तुम्ही आशाताईचा तुम्ही जर आशाताईच्या जर तुमच्या मालकीची जागा असेल, तुमच्या जागेत कोणी बांधकाम करत असेल, तुम्ही पोलीस स्टेशनला पुन्हा दाखल करावा. आमच्या जागेचा आम्ही मालक आम्हाला स्टे आणायचा. पोलीस स्टेशन कंप्लेंट करा. ऐका ना, आम्हाला स्टे आणायचा, पोलीस स्टेशन जायचं आम्ही आमचं ठरवून. हा कलगी तुला चाललाय गावामध्ये? हे कलगी तुला गेलं जो गावात चाललंय. आम्ही नाही कलगी तुला गेलो, ज्यांना करायचं त्यांनी करावा. आम्ही आमच्या संस्थेच्या जागेची एक निष्ठ आहोत. आम्ही आमचं कागदपत्र आमचं चालू ठेवलेलं आहे. आम्ही कुणालाही पुढे जाऊची बातमी कोण आम्ही विषयच नाही. तर चाललंय काय? बाकीच्या गावातून बातमी आणतात ती बातमी असते का? मी काय म्हणतो, बाकीच्या गावातून आम्ही चाललंय योग्य कोण म्हणतोय? आमचा विषय काय आहे हे बातम्यांचा विषयच नाही. तुमच्या काय इन्फॉर्मेशन असतात आता तरी बातम्यांचा विषय घेतला. जर आशाताईच्या जायच्या अगोदर आशाताईकडे जायला गावची लोक कोण गेली? गावाच्या बाहेर कोण गेले? ही लोक गेली. गावात विषय मिटला नसता का? आशाताईकडे जायच्या अगोदर आता मी तुम्हाला सांगतो, गावातले लोक कुठल्या गावची? या गावची गेले ना आमच्या गावची. मग तेच गावातले लोक या ट्रस्टच्या ऑफिसला लांब आहे का त्यांचं? एकही माणूस एका शब्दाने म्हणणं नाही अध्यक्ष आपण एकत्र बसू म्हणून. का नाही बोलले? का नाही बोलले ते? त्याच्यानंतर त्याच्या अगोदर तर तुम्ही मला थांबवलं. रमेश झांडे उमरत ग्रामीण ट्रस्टचा अध्यक्ष आहे, वैयक्तिक अध्यक्ष आहे का? वैयक्तिक मालकी का? माझ्या खासगी प्रॉपर्टी नाही. ऐका, ग्रुपवर आपला गाव आपल्या रिक्वेस्टवर माझ्या खालच्या पद्धतीवर माझ्यावर कॉमेंट केले गेले. चोरून मार्गाने आलेला अध्यक्ष आहे ते. ही कोणती पद्धत आहे? मी चोरून आलेला अध्यक्ष तात्विक वाद झाले आमचे. असे बरेच वेळा माणूस म्हणतो तुम्ही राहिला तर मी राजीनामा देईन. याला राजीनामा देणे असं नाही म्हणत. राजीनामा दिला त्यांनी दाखवा राजीनामा द्या का प्रूफ आहे का? आणि जी लोक सभासद नाही त्यांनी माझ्या तोंड सुखा द्यावं. काय संबंध आहे? सभासद बोलायचं तसा अधिकार नाही. काहीच अधिकार नाही. आणि सन्मान्य आमचे भाऊ बसले त्यांना एक सांगू इच्छितो. शाळा समितीच्या मिटिंग मध्ये, शाळा समितीची मिटिंग होती साहेब, त्यांनी असे ठराव केले की रमेश झांडे यांनी शाळेचं काम थांबवलं. त्यांचं जे आहे विषय सूचक कारणवत शाळा समितीचे सदस्य असतात का? राव किती वेळात करतो हे गावकरी आहेत यांनी सहाय्य केलं. ही पद्धत असते का गावकऱ्यांची? कलगी तुरांचा तुम्ही या गावचे नागरिक आहात, एका मोठ्या संस्थेचे तुम्ही संचालक आहात, ट्रस्टचे सभासद आहेत, बोलण्याचा अधिकार आहे. अशी चर्चा होते की रमेश झांडे तुमच्या वार्षिक सभेनंतर पळून गेले, मागच्या दाराने आले असं हेच म्हणाले, अशी सोशल मीडियावर टीका होते. त्यातलं खरं काय? खरं यांचा तापड स्वभाव आहे. मी खरं सांगतो, ऐका तर खरं. हा ते सांगतो ना,
पण ट्रस्टमध्ये मिटिंगला बसल्यानंतर वादविवाद गावात होतच असतात. गाव म्हटलं की वार्षिक सभा आहे बोलणार, आणि मिटिंगमध्ये ज्या वेळेस बसलो त्यावेळेस राजीनामे प्रत्येकाचे मागितले, त्यावेळेस सगळ्यांनी दिले. मग नंतर मिटिंग घेऊन मग आपले आपण परत बॉडी नेमणूक करू म्हणले, तसं झालं नाही. त्यामुळे लोकांचा रोष आहे. हा नक्की मनमानी बरोबर आहे दिले, अण्णा दिले अण्णा. मी लबड बोलतो महालक्ष्मी साक्षी आहे तिथं, मी लबड बोलत नाही अण्णा. आम्ही बरोबर आहे ते मी बोलतोय. त्यांनी तुम्ही जर राजीनामा दिला निघून गेले दिलाच नाही. मी काय म्हणतो, वार्षिक सभेमध्ये ज्या वेळेस आमचा सचिव उत्तर देतोय आणि सचिवाला मी जेव्हा प्राऊड केलं की बा असं असं नाही असं आहे, ते म्हणजे आपले पेपर तुम्ही त्याला उत्तर आपण नंतर देऊ का. घरच्या लोकांनी कल्लोळ केला, कल्लोळ वेगळ्या पद्धतीने केला, प्रश्न वेगळा होता. जे खालचे ट्रस्टी होते त्या संदर्भात त्यांच्या चुकांनी आम्हाला विचारत होते. त्याच्यामध्ये मी सांगितलं तुम्ही जर असं जर कल्लोळ करत असाल वार्षिक सभेमध्ये तर मी या पदावर आणणार नाही, आपला राजीनामा देईन, तुम्ही तुमचं बघा. आणि नंतर थोडस मला मानसिक त्रास पण झाला. मग मी माझ्या उपाध्यक्षाने सांगितलं तुम्ही आता घरी निघाले, मला हे काही सहन होत नाही, तुम्ही ही सभा पुढे न्या की मला त्रास होते. मला हे तुम्ही अपयशी ठरले. वार्षिक सभा रन करण्याची जोखीम सभासदांची असते. ठीक आहे, तुमच्या बद्दल तुम्ही मार्ग लावा, पण मला त्या दिवशी शारीरिक त्रास झाला. मला थोडासा तुम्हाला मी सांगते, मला तुमचा शारीरिक त्रास झाल्यावर मी सभा सोडून गेलो. तुम्ही म्हणता तुम्ही सभा स्थगित करू शकत होते. सभा स्थगित करू शकत होते, माझी तब्येत बरी नाही. उपाध्यक्ष आहे की बाकीचे ट्रस्टी आहेत, सभा रण होऊ शकते माझ्या परवानगीने. मी दुसरा अध्यक्ष करू शकता. मी करून गेलोय. सभा नाही झाली, ऐकून घ्या. नाही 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 नाही, सभा नाही झाली. हे गेल्यानंतर सभा ऐकून घ्या. अध्यक्ष उपाध्यक्ष उपाध्यक्ष चालवलीच नाही, उपाध्यक्ष सभा चालवलीच नाही. त्यामुळे नाही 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 नाही, चुकीचं बोलताय ते. यांचा ऐकून घ्या, यांनी फक्त ऐकू घ्या. हे मनाने चांगले, सगळ्या गोष्टी चांगले आहेत, काम करणे पद आहे. परंतु मी पाला थोडा सोडला पाहिजे, त्यांच्या तोंडावर सांगतो, हा तोंडावर सांगतो. एवढाच त्यांच्या दोष आहे, बाकी मनाने माणूस निर्मळ आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. एवढं जर सोडलं तर गाव चालू. मी माझ्या भावामध्ये तुकाराम महाराज पाहतो, माऊली पाहतो, यांच्यासारखा माणूसच नाही. असं नाही, मी पण असं नाही, असं नाही. गावात विचारून हा माणूस काय नाही, असं नाही. हो अण्णा तसं का बोलू, तसं बोलू नका. मी आपलं सांगतो, नाव ठेवणे, नाव नाही ठेवत, नाही नाही ठेवत, नाव नाही ठेवत. किती वर्ष आहे अध्यक्ष? मी अजून 26 पर्यंत आहे ऍज अ चेंज रिपोर्ट. चेंज रिपोर्ट वार्षिक सभेत झाला का कसं झाला? चेंज रिपोर्ट असतो तो सबमिट करायचा असतो. त्याला मंजुरी वार्षिक सभा देते ना? येस येस. त्यांना मंजुरी दिलेली नाही? दिली मिटिंगला होते. हो मी सांगतो, ऐकून घ्या. नाही दिले तर ऐका, ऐका तर खरं. मिटिंग ऐका की दिली नाही, ऐकून घ्या. मंजूर दिली नाही हे जर तुम्हाला सांगतो साहेब, आत्ता जर ऐकून घ्या. आपली आमचा यात्रा झाली, यात्रा झाल्यानंतर हिशोब असतो. हिशोब असल्यानंतर या आवाहन केलं व लोकांनी मिटिंगच्या सह्याला किती लोक होती वेळेनी सांगावं. 25 लोक ऐका, ऐका तसं नाही. 25 लोक, 25 लोक म्हणजे 7 कर्मचारी, 7 हे ऐका सभासद. आता 12-13 नाही नाही, हिशोबाची मिटिंग आपली ग्राम आपल्या नवरात्राची तर 25 लोक होती साहेब. का लोक येत नाही याचा अभ्यास? मग लोक येत नाही त्यांनी अभ्यास केला पाहिजे ना. लोक येत नाही काही तर गैरसमज आहेच त्यांच्याविषयी. नक्कीच आहे गैरसमज लोकांना यांच्या विषयी, लोकांचा गैरसमज. काय का नाही, तर मग लोकांना जवळ घेतलं पाहिजे, बोललं पाहिजे, युज केलं पाहिजे. हे काय बा काय घेऊन चालले, ट्रस्ट पळत चालले. ट्रस्टीचं काय घेऊन चालले असं आमचा युक्तिवाद मुळीच नाही. तुमच्या समोर सांगतो, नाही नाही असं नाही. चांगलं काम आलं त्याला कोणी प्राधान्य देतो आम्ही. नाही नाही आता ऐक, नाही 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 नाही, वाईट नाही आम्ही पुन्हा कसं तू नाही नाही आम्ही केलंच नाही. नाही नाही नाही, वाईट आम्ही कुठं आहात, चुकीचं आम्ही बोलणारच नाही. हे जे आहे ना लोकांच्या फक्त एवढेच आहे का, सामोरं जाऊन व्यवस्थित मेळ घालून काम केलं पाहिजे, एवढं आमचा. मी कुठे म्हणते नाही, माझ्या वैयक्तिक द्या सोडून. हा सल्ला दिला आणि 10 वेळा देईल सल्ला, बरं का? 10 वेळा सल्ला देईल ते आपण अजून. त्यासाठीच ऐकून घ्या, सगळे लोक आले पण मी आलो तेवढं सांगाय. हे कुठेतरी भेटून घ्या. सल्ला काय नाही, शाळेचे बांधकाम चालू आहे ना, ते होऊन जाऊ द्या, याच्यात पुढे व्यत्यय आणू नका. आणि हा जगन्नाथ रथ आहे गावकीचा, असाच चालू द्या. बाकी एवढंच आमचं म्हणणं. लहान भाऊ म्हणून माझी दादाला विनंती आहे,
की आपल्याला पुढे जाऊन बरेचसे कामं या देवस्थानची करायची आहे. तुम्हाला महालक्ष्मीची शपथ आहे की महालक्ष्मीच्या कार्यात तुम्ही मला साथ द्या. मुलांच्या बसण्याची व्यवस्थेच्या बाबतीत त्यांना काय गैरसोय होती त्या गैरसोयी दूर करण्याचं काम उमरत ग्रामीण ट्रस्ट आणि सगळे गावकरी आपण सगळे म्हणून तिथं मदत करूया. सगळे गुन्हे गोविंदाने नादूया पण तुम्ही थोडस यावेळेस थोडे माघार घ्या. काय मापलं लावून धरण्याचं काही कारण नाही असं माझं म्हणणं आहे. माझं म्हणणं सल्ला ऐकणार नाही. सल्ला ऐकला ना पण मी त्यांना विनंती केली नाही. आमचं माझं म्हणणं ऐका बनवणे असू त्यांचं म्हणणं. आमचं म्हणणं काय गाव चालत असल्यानंतर थोडा सेम ठेवून गाव चालवलं पाहिजे. यांचं फक्त इथं चुकतंय हे काय ट्रस्ट मधलं काय घेऊन पळाले किंवा काय केलंय असं आमचा कोणाचा युक्तिवाद नाही. फक्त समजून घेतलं पाहिजे. रोज नाही ती नाही रोज नाही ती येतात येतात वादविवाद झाला का त्याशी अगोदर आज दोन दिवस नंतर येणार स्वतः बोलणार माणूस आहे. मी मागे पुढे बोलणार नाही. हे वाटलं तर तुम्ही फोटो चेक करू शकता. जसं मी आताच बोललो तुम्ही बसत नव्हतो तरी मला बसायला तालुक्याचं नेतृत्व पाठिंबा असेल चांगल्या कामाला पाठिंबा असेल त्यांची चांगली भूमिका असेल तर चांगली भूमिका असेल तर बाळाचे पाय पाळणार दिसतात इथंच असं मागत असतील तुम्ही तालुक्यात सपोर्ट करणार ती जनता ठरवी तुम्ही म्हणजे गाव गाव पहिले पाठीची पाहिजे त्यांच्या काय चांगलं का आई दोन मिनिट ऐकू ऐकू घ्या ऐका तर चांगलं काम करणं असेल तर नक्की आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. मग ऐकू जिथं जिथं चांगलं करा ना संस्थेत काम आम्ही डोक्यावर घेऊ. त्यांची प्रॉपर्टीवर हक्क सांगितला आपली प्रॉपर्टी ते जपत असतील. प्रॉपर्टी नाहीच आहे जपणे हा विषय ना वादविवादाचा विषय मनमानी नाही. 16 प्लॉट त्यांचे आणि दाखवा द्यायला गावाला दाखवा यांनी पैसे भरले पावती दाखवा. माझं म्हणे 16 प्लॉट पैसे भरले पावती दाखवा यांनी. अहो मला बघा बघा हे उत्तर यांचं बघा कधी भरले मी ट्रस्टी होतो. हो ऐका ऐका पावत पण असतील पावत्या ऑफिस पावत्या हा हा कोण म्हणत नाही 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 आता मला जे विषय काढले की गावामध्ये दोन गार्डन प्लॉट आहे यांनी प्लॉट परस्पर नाव करून घेतले जो माणूस म्हणला का त्याचीच सही निघाली पुनर्वसनला. हे प्लॉट आम्हाला विकासाच्या कामाला पाहिजेत असाच आमचा एक मामा होता. हा भाऊ ना असाच आमचा एक काल मामा मिटिंगला होता तो म्हणाले की गार्डन प्लॉट यांनी जबरदस्तीने लाटले आणि अर्ज सही कोणाची आहे यांनी सन्माननीय याला कलेक्टरला असा अर्ज केला की ते प्लॉट आम्हाला विकासाच्या कामासाठी आरोग्याच्या काही कामासाठी तिथे हॉस्पिटल बांधायचे बाकीच्या योजना करायच्या म्हणून उमरत ग्रामीण कलेक्टरला विकासाच्या कामाला ते ग्राउंड द्यावं आणि यांनी ग्राउंड ते मिळवलं त्यांनी आणि तेच म्हणतात की याचा जन्म झाला तेव्हा आम्ही ते असं असं केले ते म्हणायला काय अर्थ महालक्ष्मीचा अर्ज भेट म्हणून तुमचं उमरत प्रसिद्ध आहे प्रसिद्ध पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे अशा प्रकारे कुठेतरी गावाला नक्कीच कामाला एक खेळ असते नक्कीच. सगळी माणसं जेंटलमन आहे सभ्य आहे अशोकराव भांडेंचं गाव आहे बरोबर. मार्ग निघेल की नाही मार्ग नक्की निघेल इथं म्हणतात दुबई आहे सगळे आहे माणसं मोठाली आहे सगळे म्हणतात. वैचारिक बैठक फक्त तुझी थोडीफार इजगळलेली आहे तिचा मेळ घातला तर होतो आम्ही आता आम्ही आता मग अशी तिथून पिंड बांधण्यासाठी चालू आहे. यात्रा आहे यात्रेत 7 दिवस निघून जातील लोक ऐकतील नंतर उद्रेक होईल हे घरू नका. 40 काम होऊ द्या यासाठी मी यांना सांगितलं. कारण काय माहिती का आतापर्यंत या गावामध्ये आमच्यासारखा माणूस कधीच बघावा नाही. या गावामध्ये कसं आहे दिवस उपलता आमच्याच कोंबड्याचे माझंच माईक आणि माझंच आहे ही जी प्रत्यक्ष मनमानी कोणाची आहेत ना हीच लोक आता जे विरोध करतात ना मी तुम्हाला प्रूफ देईल की लोकांनी काय काय उद्योग केले हीच लोक जो आम्हीच जर असेल तिथं तर चांगलं ग्रामपंचायत आम्ही असेल तरच चांगलं सोसायटी आम्ही असेल तरच चांगलं. आमच्या जागा गेला तर त्यांना काय अक्कलच नाही ते बावर. तुम्ही तालुक्यात काम करत असताना इथं दोन पावलं मागे येऊ हँडओव्हर केलं तर काय अडचण नाही. हँडओव्हर करायलाच काय रे मला सन्माननीय यांच्यासारख्या भावांनीच मला सांगितलं आपल्या गावाचा आमच्या ट्रस्टचा चेंज रिपोर्ट नव्हता. हे ट्रस्टी होते ना त्यांना मला चेंज रिपोर्टमध्ये तुमचं नाव पुढे 5 वर्षांनी निवडणूक होते हे ट्रस्टी होते चेंज रिपोर्टमध्ये 18 वर्षानंतर चेंज रिपोर्ट मी केला. ईटीची 12 वाज चालतं मी काढलं या माणसांनी दोन पॅन कार्ड होते यांच्याकडे यांना दंड आले मी ते केस करून घेतली. त्याच्यानंतर शिडुल मध्ये तुमची देवळं जे देवस्थान जे देवळ यांनी देवळं सुद्धा नाही होती नोंदवली इतके भारी भाऊ आहेत आमचे प्रॉपर्टी सिद्ध करून देतो सिद्ध जुनी माणसं होती मान्य आहे त्यांच्याकडून चुका नक्की झाल्या
ऐकू ना चुका झाल्या ह्या मते आम्ही ऐकूया जागेसाठी नाही त्यांनी ऐका चांगलं त्या माणसांनी वाईट काही केलंच नाही वादविवाद कधी केले नाही गावात लक्षात घ्यायचं त्यांना त्यांचे काही कळलं नसेल त्यांच्यात युगो थोडा आहे फक्त एवढंच आमचं म्हणणं हा बस बाकी काही नाही तसे मनाने चांगले तू केला पाहिजे त्यांनी आमच्यासारखं सांगतोय बाबा नाना हे काम होऊन जाऊ द्या विषय सोडून द्या गावकीचं काम हे विषय सोडून द्या चांगलं राहा हा सर जगनंतर गावकी चालू द्या हेच आमचं म्हणणं आहे हा विनंती आहे हा जोडू विनंती आहे हा जगनंतर चालू जो भावात कोण येतो जीन्स प्रॉब्लेम मी उमरळ ग्राम विकास ट्रस्टचा अध्यक्ष ट्रस्टी म्हणून माझ्या संस्थेच्या जागेचं हित पाहणं जागा सांभाळणं ही माझी चूक आहे का जर माझी ही चूक असेल तुम्ही तुमची मालमत्ता सांभाळणं तुमचं कर्तव्य आहे ही तुमची जोखीम आहे प्रश्न असा आहे जर यापूर्वी तिथे इमारत होती गावची आहे ट्रस्ट गावची आहे सामंजस्याने काही मार्ग काढला तोच मार्ग आम्ही असा काढला की जुन्या काळामध्ये मुलांची शिक्षणाची जास्त ओढा जिल्हा परिषद शाळेकडे होता त्यावर बाकीच्या पॅनल शाळा नव्हत्या त्यामुळे 200-300 पट असायचा 400 पट असायचा त्यावेळेस मुलांची संख्या जास्त असल्यामुळे उमरत ग्रामीण ट्रस्टनीच स्वतःहून सांगितलं की इथे शाळा बांधा ज्या वेळेस आम्हाला विकासाची कामं करायची असतील त्यावेळेस तुमच्या आम्ही विचार करू त्यावेळेस त्यांनी मोकळ्या मनाने जागा दिल्या आणि पलीकडे एक शाळा असताना आम्ही त्यांना काय सांगितलं सामोपचाराने जर मुलंच शिकणार आहे पलीकडे एवढी सुस्थितीत शाळा आहे ज्याला 5-7 वर्षापूर्वी 15 लाख खर्च झालाय शाळा समितीने सुद्धा तिथं मोडून टाकलाय 20 साली शाळांची परत पाहिली खड्ड्यामध्ये आहे मागच्या बाजूला कचरा आहे चुकाटे साम येऊ शकतात असं कोणी दोन बिबट्या येऊ शकतो तिथे जर एक वर्ग भरत असेल एक वर्ग भरतो तर मुलांच्या जीवाला धोका नाही मग हे कसं नाही नाही एक लक्षात घ्या ह्या शाळेचे काम जर झालं ऐकून घ्या आणि ती लय यांना वाटतं आणखी कोणत्या नागरिक वाटतं बा ती बालवाडी तिथे आहे ती इथं वर करू शकतं ना इथं बसवून बोला कोण त्याला विरोध करणार आहे असा कोणाचाही विरोध नाही वाणी साहेब गावात होणारे नाही होणारे नाही आजपर्यंत बाल बाल बच्चे कितीतरी वर्ष तिथं अंगणवाडीत बसतात त्या मुलांना बिबट्याचा त्रास होईल पाण्याचा असं का नाही वाटलं यांना आज कसं नैसर्गिक नियमा मुलं आहेत ही मुलं आहेत गिरबीची आणि अंगणवाडीची मुलं नाहीत हा तुझ्या भावांनी का करा नाही बरं का भावानी साहेब नैसर्गिक पद्धतीप्रमाणे बिबट्यांचा वावर आता पूर्वी नव्हता आता वाढलेला आहे ते होऊ शकतं ना काल परवा नाही आणि बरोबर बरोबर आहे बरोबर माझा एकच मुद्दा आहे की दुरुस्तीवरनं वाद झाला त्यांचा मुद्दा असा आहे की मुलं तिकडे बसली बिबट्याच्या दुर्घटनेत होते याच्या मागे ज्यांनी आपल्यावर आरोप केलाय त्यांची मिसेज तिथे सरपंच होते शाळा पहिली का कचऱ्याचं ठिकाण पाहिजे यांना विचारा विचारा तुम्ही शाळा पहिली का कचरा पाहिजे शाळा पहिली का ट्रस्ट पहिली कचरा कचरा नाही शाळा पहिली का ट्रस्ट पहिली ऐकून घ्या हा ट्रस्ट ऐकून घ्या ट्रस्ट पहिली कसे काय सांगतो ऐका जा ट्रस्ट पहिली कोणती ऐका ट्रस्ट पहिली म्हणजे कोणती ज्या पुनर्वसन पैसे मिळत नव्हते तेव्हा पुनर्वसन अधिकारी सांगितलं ट्रस्ट निर्माण करा त्यावेळेस ट्रस्टचं नाव वेगळं होतं लक्षात घ्यायचं उमरत ग्राम का ट्रस्ट नाही हे नव्हतं नूतन देवालय समिती ऐका नूतन देवालय समिती मग ती समिती स्थापन केली सगळ्या देवालयाचे पैसे ट्रस्टला वर्ग झाले त्या काळात आणि मग ते पैसे हातात त्यावर साहेब होते त्यांनी दिले माझा प्रश्न असा आहे ट्रस्ट अगोदर शाळेची इमारत अगोदर शाळेची इमारत अगोदर अगोदर कोणती नूतन देवालय समिती ट्रस्ट नाही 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 मी काय सांगितलं पहिले सांगेल नूतन देवालय समिती पहिली ट्रस्ट ट्रस्ट पहिली नाही नूतन देवालय समिती होती शाळेची इमारत अगोदर नूतन देवालय समिती ज्यावेळेस ऐकून झाली त्या काळात ह्या शाळा ऐकून नाही नाही बरं ऐका नूतन देवालय ट्रस्ट नक्की होती नक्की होती पण ऐकून घ्या त्यांनी कधी विरोध केला नाही गावात तुझा भाव कधी केला नाही कोणत्या विरोध केला नाही यांनी ऐकून यांनी केला
कोणी केलं? रमेश अँटेंनी केलं. त्यांनी चुकीचं केलं म्हणजे यांनी चुकीचं करायचं असं म्हणणं आहे? नाही, त्यांनी ऐकून घ्या, ऑडिओ रेकॉर्ड आता सुधारत असतील. पण माझं म्हणणं आहे का, माझं म्हणणं त्यांच्या मालकीची जागा असेल तर यांनी यांची जागा राखणं त्यात चूक काय? जागा मम्मी सांगतो ना, मालकी हक्क नाही यांचा. 16 प्लॉट वर मालकी हक्क नक्की. ती जागा त्यांची नाही की नाही? तिथे हस्तक्षेप करतात तुम्ही यांच्या पोलीस स्टेशन ते करतील पब्लिक. ज्यावेळेस असं होईल त्यावेळेस जाईल ना, होणार ते पाणी साहेब, ते होणार, ते होतारा होणार नाही. त्यातून काहीतरी घडणारच ना, शेवटी असं होणारच नाही ना. गावातील जे सभ्य नागरिक आहेत, मालक आहेत, ट्रस्टचे सभासद आहेत, त्यांना तुम्ही काय सांगा? आमचं एकच म्हणणं आहे का, शाळेचं काम होऊन जाऊ द्या, वादविवाद घालू नका. आणि असं ग्रामस्थ आणि ट्रस्ट आणि पंचायत असेल या संस्था एकत्र मिळून असाच गावगाडा व्यवस्थित चालू द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. रमेश साहेब तुम्ही काय सांगा? हे पहा, आमच्या गावचे लोक सारखे आहे साडेसहा. याच्यामध्ये जुने सभासद फक्त 14 वार्षिक सर्वसाधारण सभा होऊन नवीन सभासदांनी नवीन नियमानुसार आधीचे पैसे भरायचे, आधीचे ट्रस्टचं हे वाढवलं आणि 500 रुपये वार्षिक येऊ. हे सन्मान्य आमच्या भावासाने आमची फ्लेक्सिबिलिटी लावलेली आहे. त्यामुळे वार्षिक सर्वसाधारण झाले, विशेष सर्वसाधारण सभा झाली, त्याची घटनेत नोंद झाली, चांगलं काम झालं, आपलं 2 पैसे ट्रस्ट लागले. पण याच लोकांनी विरोध केला, ती लोक आज विरोध करतायत. माझं म्हणणं असं आहे की मी जसं गावात आलो आहे 18 सालापासून, माझेच नाते आहे, हा माझा भाऊ आहे, ते भाऊ आहे, ते मामा आहे, उमरस ग्राम आहे, तर त्या शालेय समितीचा माझ्या मामाचा मुलगा आहे की नाही, तो पण माझा नाते आहे, ते सुद्धा आमच्या मामाचे चिरंजीवी. सगळे आम्ही गोळा मिळत आहे, बरोबर की नाही? उमरस ग्राम विकास ट्रस्ट, उमरस गावाची लोकसंख्या 4,500 आहे. मीटिंगला लोक काय येत नाहीत त्याला कारण यांनाच माहिती, काय येत नाही मान्य आहे. ट्रस्टचं तुम्ही आव्हान केलं, तुम्ही जुन्या सभासदांना नोटीस पाठवलं पाहिजे, नोटीस पाठवलं पाहिजे. ऐका सभासद, ऐका सभासद व्हा, पुन्हा आव्हान ऐका. नाही असं नाही, तुमचं बोला सभासद व्हायसाठी तुम्ही आव्हान केलं पाहिजे, जुन्या सभासदांना तुमचे नोटीस गेलं पाहिजे. हे काहीच करते नाही, हे फक्त ऐकू घ्या. कोण म्हणतो का दिलं आम्हाला, दाखवा नोटीस तुम्ही आम्हाला. सभासद असं नाही, जे चुकीचं आहे चुकीचं बोललं पाहिजे. मी कॉमर्स ग्रॅज्युएट आहे. अहो असू द्या, तुम्ही कॉमर्स ग्रॅज्युएट तुमच्या तुमच्या जागी. दादा तुम्ही मला शिकवले, धर्मदाय आयुक्ताला जेव्हा घटना बनते, सभासदांचे नियम बदलायचे असतात, तेव्हा वार्षिक सर्वसाधारण त्याचं नोटीस बिटीस सगळं दिलेलं असतं. तुम्हाला जरी यात शंका असेल, तुम्ही सन्माननीय ट्रस्टी होते, यांनी काय करायचं ऐकलं, यांनी सगळे जुन्या आवाज जुन्या सह्या जोडायच्या, यांचं का काम चाललंय? हा हे खरंय, आज नक्की जुन्या सह्या जोडल्या, यामध्ये मी सहमत आहे. जे खरंय ते बोलतोय, चुकीचं कधीही बोलणार नाही. मग बसलं तर मग खोटं बोललं नाही पाहिजे ना, जे खरंय ते बोललं पाहिजे. वाणी साहेब तुम्ही जर ऐकून घ्या, तुम्ही मला बसायला विनंती केली म्हणून मी आलो, ठीक आहे. मग आता माझं कर्तव्य काय? हा जे आहे ते खरं बोललो. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 90968898. बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखटोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी सबस्क्राइब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.